अर्पण करतो आणि मग ते जे अन्न आपण ग्रहण करतो, त्यानी फायदा सगळा आपलाच आहे. आणि जेव्हा तुमच्या ज्या ब्रेन सेल्स आहेत, मेंदूतल्या पेशी आहेत, त्यांचं फंक्शनिंग जेव्हा ऑप्टिमम होतं किंवा 100% त्यांचं फंक्शनिंग चालतं, अशा तऱ्हेची आपल्यामध्ये मग स्मरणशक्ती उत्पन्न होते किंवा ग्रास्पिंग पॉवर आपली वाढते, की हे जे शास्त्रामध्ये जे काही दिलेलं आहे, ते आपण ग्रहण करू शकतो आणि समजू शकतो. आता जेव्हा आपण भगवंताला नैवेद्य दाखवतो, तेव्हा इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, की श्रीकृष्णाची सर्वच इंद्रिये जी आहेत, ती दिव्य आहेत. इतर इंद्रिय सुद्धा त्याची इतर इंद्रियांची कामं करू शकतात. उदाहरणार्थ डोळ्यांनी आपण फक्त बघू शकतो, पण खाऊ शकत नाही. किंवा जिभेने आपण बोलतो, खातो, पण जिभेने आपण ऐकू शकत नाही. तर श्रीकृष्णाचं तसं नसतं. जेव्हा आपण त्याला नैवेद्य अर्पण करतो, तेव्हा नुसतं बघून किंवा नुसतं जेव्हा आपण कृष्णाला म्हणतो, "कृष्णा, मी तुमच्यासाठी हे जेवण केलेलं आहे. तुम्ही सावकाश घ्या, प्रत्येकाचा स्वाद घ्या." म्हणजे कानाद्वारे सुद्धा तो हे सगळं ग्रहण करू शकतो आणि तितक्याच लवकर तो परत आपल्यालाही पान भरून देतो. म्हणजे बघा, आपण आता समजा जर कुठल्या तरी एका मैत्रिणींनी नातेवाईकांनी मला डबा दिला. डब्यामध्ये चांगल्या पुरणपोळ्या भरून दिल्या आणि मग मी त्या घेतल्या, खाल्ल्या. तो डबा परत देताना मी सुद्धा डब्यामध्ये काहीतरी भरून देते, असा रिकामा कधीच देत नाही. आणि कृष्णही तसाच आहे. तो घेतोही आणि आपल्याला परत देतोही. आणि ते इतक्या लवकर होतं, की आपली जी भौतिक इंद्रिय आहे, ती हे समजू शकत नाही. तर आता पुढचा श्लोक यत् करोषि 9.27. आता आपलं एक 15-20 मिनिटात होईल. यत् करोषि यजस्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्ससि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम्. हरे कृष्णा. थँक्यू माताजी. हरे कृष्णा. हे कौंतेया, तू जे जे कर्म करतोस आणि जे जे खातोस, जे जे हवन करतोस किंवा दान करतोस आणि तू जे तप करतोस, ते सर्व तू मला अर्पण कर. हरे कृष्णा. आता बघा, आपल्याला या भौतिक जगामध्ये आहोत. आपल्याला शरीर आहे. शरीराच्या मेंटेनन्ससाठी आपल्याला काम केलं पाहिजे. आपल्याला आपलं पोट भरलं पाहिजे, तरच आत्मा जो आहे तो या शरीरात राहू शकेल ना. तर आपल्याला अनेक कर्म करावी लागतात. आपण खातो व्यवस्थित. तर इकडे कृष्ण काय सांगतोय, की तू जे जे कर्म करशील, तू जे जे खाशील, तू जे जे काही करशील, दान देशील, जे काही करशील, जो तप करशील, तो प्रथम मला अर्पण कर. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो, मला जेव्हा तू अर्पण करतोस, याच्यामध्येच तुझं कल्याण दडलेलं आहे. तू जेव्हा मला अन्न अर्पण करतोस, तेव्हा मी काय करतो, त्या अन्नामध्ये बघा, जर आपण जे नॉनव्हेज खातात, त्याच्यामध्ये पाप कर्म आहे, कारण आपण एका प्राण्याला मारतोय आणि खातोय. आता जेव्हा आपण पालेभाज्या खातो, मेथी किंवा कोथिंबीर असते, ती उन्मळून काढतो, त्यात सुद्धा पाप कर्मच आहे. मग कृष्ण काय करतो, हे जे पाप कर्म आहे, हे यात असलेलं पाप तो अन्नातून शोषून घेतो, काढतो, ते अन्न शुद्ध करतो आणि मग आपल्याला तो ते अन्न देतो. तर अशा तऱ्हेने
कृष्ण काय करतो, आपण जे काय कर्म करतो, जे काय खातो, जेव्हा त्याला अर्पण करतो, त्यातलं जे पाप कर्म आहे आपण केलेलं, ते पाप कर्म तो काढून घेतो, म्हणजे आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागत नाहीत. म्हणून कृष्ण म्हणतो, जे काय तुम्ही करता ते पहिल्यांदा मला अर्पण करा. पुढे 28. माताजी, मी 10-15 मिनिटात जरा येते आणि जॉईन होते, मला बाहेर जायचंय चालेल थोडं. चालेल चालेल. धन्यवाद. हरे कृष्ण. कुमुद माताजी, हा 9.28. येस माताजी, एक मिनिट. मनीषा प्लीज रेकॉर्डिंग. शुभ फले रेवाम मोक्ष से कर्म बंदी नहीं, संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो माम उपैष्यसि. हरे कृष्णा. अनुवाद कुमुद माताजी तुम्हीच वाचा. येस माताजी, 1 मिनिट. माताजी जर झालं तर लवकर संपवा, मला कामाला जायचं आहे. हरे कृष्णा. याप्रमाणे कर्मबंधने तथा कर्मबंधनाच्या शुभ फळांपासून तुझी मुक्तता होईल. या संन्यास योगाने युक्त होऊन माझ्यावर दृढपणे मन स्थिर केल्याने तू मुक्त होऊन मलाच प्राप्त होशील. हरे कृष्णा. तर इकडे आता सांगितलंय की भगवंताच्या सेवेत आपले जीवन समर्पित करण्या व्यतिरिक्त ज्याला इतर कोणत्याही गोष्टीत आसक्ती नाही, तोच वास्तविक संन्यासी आहे. म्हणजे तुम्ही गृहस्थ जरी असाल तरी तुमची इच्छा काय आहे की मला फक्त कृष्णाची सेवा करायची, माझं जीवन कसं आहे, कृष्ण भावना भावित जीवन जगायचंय, असा जो माणूस आहे तो खरा संन्यासी होय. आणि असा माणूस भगवंताच्या इच्छेवर पूर्णपणे अवलंबून असतो आणि तो भगवंताचा शाश्वत दास समजला जातो. म्हणून तो जे काही करतो तो कृष्णाच्या प्रित्यर्थ, कृष्णाच्या आनंदासाठी प्रत्येक कर्म करतो. तर आपण आता पुढचा श्लोक बघूया. 9.29. समोहम सर्वभूतेषु न मे द्वेष्योऽस्ति न प्रियः, ये भजति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. मी कोणाचा द्वेष करत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करत नाही. मला सर्वाविषयी समभाव आहे. परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. हरे कृष्णा. म्हणजे इकडे कृष्णाने स्पष्ट सांगितलंय की जितके तुम्ही शरण जाता तितकी मी तुमच्यावर कृपा करतो. जो ज्या प्रमाणात मला शरण येतो त्या प्रमाणात मी त्याची काळजी घेतो. भगवंत आणि भक्त दोघेही चेतन असल्यामुळे हे अलौकिक आदान प्रदान होते. आता हिरा जेव्हा सोन्याच्या अंगठीत बसवला जातो तेव्हा तो अत्यंत सुंदर दिसतो व त्यामुळे त्या सोन्याचे सौंदर्य वाढते आणि त्याचबरोबर हिऱ्याचेही सौंदर्य वाढते. त्याचप्रमाणे भगवंत आणि जीव दोघेही नित्य प्रकाशमान
असतात आणि जेव्हा जीव भगवत सेवा करण्यास प्रवृत्त होतो तेव्हा त्या जीवाला शोभा येते. भगवंत हे हिऱ्याप्रमाणे आहेत आणि म्हणून हा मणिकांचन योग अत्यंत सुंदर दिसतो. तर आपल्याला समजतं की याच्यावरून की भगवंत हेही त्याच्या भक्तांचे भक्त आहे. म्हणजे जेव्हा आपण पूर्ण शरणागती जातो तेव्हा बघा अर्जुन, कृष्ण आता अर्जुनाचे कोण झाले? सारथी झाले. म्हणजे आता कृष्ण म्हणायला हरकत नाही अर्जुनाचा भक्त झालेला आहे. आणि भगवंत आणि भक्तामध्ये परस्पर पूरक संबंध नसेल तर ते सविशेष तत्वज्ञान असू शकत नाही. आता बघा हा अर्जुन रथ चालवत होता, कृष्ण सारथी होते त्याचे. तर आता बघा युद्धात जाताना हे जे योद्धे आहेत, आता अर्जुन दोन्ही हातानी तो काय, एका हातात धनुष्य दुसऱ्या हातात बाण, तोंडाने तो काय करतो, प्रत्येक बाण सोडायच्या अगोदर मंत्रोच्चार असतो आणि मगच ते बाण सोडतात. तर अशा तऱ्हेने चालू असताना रथ जो आहे तो उजवीकडे घेऊन जायचा, डावीकडे घेऊन जायचा, हे तो रथात बसलेला योद्धा कसा सांगतोय आपल्या सारथीला. तो काय करतो, पायानी कृष्णाला लाथ मारतो किंवा पायानी तो कृष्णाला सांगतो की आता उजवीकडे वळ. उजवीकडे जर वळायचंय तर आपल्या उजव्या पायानी तो कृष्णाच्या उजव्या कमरेवर हे करतो, म्हणजे पाय लावतो आणि सांगतो. म्हणजे त्याला बोलायला सुद्धा वेळ नसतो. आणि कृष्ण काय करतोय, कृष्णाला मान अपमान काही नाहीये, माझा भक्त आहे त्याच्यासाठी मी काहीही करीन, कुठलीही सेवा माझ्यासाठी कमी नाही आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की कृष्ण जो आहे, कृष्णाचा जो कृष्ण जरी सर्वांना सारखा आहे, इकडे सांगितलंय की मी कोणाचा द्वेष करत नाही, मी पक्षपातही करत नाही, सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो भक्त आहे तो माझा मित्र आहे. आणि असा जो कृष्णाचा भक्त आहे, कृष्ण त्याच्यासाठी काहीही करतो आणि त्याला म्हणजे अर्जुनाचा सारथी पण कृष्ण झालेला आहे. तर आपल्याला असं समजतं की जे कृष्णाचे भक्त असतात त्यांना मात्र कृष्ण त्यांचा सुद्धा नोकर होऊ शकतो. आता पुढचा श्लोक. हरे कृष्णा. एक मिनिट. अपि चेत् दुराचारः भजते माम् अनन्यभाक् साधुरेव स मन्तव्यः सम्यक् व्यवसितो हि सः. हरे कृष्णा. वंदने. अत्यंत दुराचारी मनुष्यही भक्तिमय सेवा करीत असेल तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. हरे कृष्णा. तर इकडे बघा की तुम्ही 18 दिवस भगवद्गीता हे शिकलेला आहात, तर त्याच्यामध्ये एक हरिदास ठाकूरांकडे एक वेश्या येते. त्यांना त्यांची हरिदास ठाकूरांची कीर्ती नामाचार्य म्हणून खूप वाढत चाललेली असते आणि ते मुस्लिम असतात आणि बरीच माणसं त्यांना भेटायला येत असतात, भक्त भेटायला येत असतात. तर हे जे तिकडचे त्या गावातले जे काझी आहेत त्यांना हे सगळं बघवत नाही की याची प्रसिद्धी खूप वाढत चालली आहे, आता याला कुप्रसिद्ध कसं करू
हा विचार ते करत असतात आणि म्हणून ते एका वेश्याला पाठवतात. आता ही परिणाम काय होतो की ही वेश्या सुद्धा मोठी वैष्णवी होते. ती त्यांची जी इंद्रिय आहेत किंवा त्यांचं मन हरिदास ठाकूरांचं विचलित करू शकत नाही आणि ती त्यांच्याकडून अनुग्रह घेते आणि ती हरे कृष्ण मंत्राचा जप करते आणि पुढे मोठी वैष्णवी होते आणि तिला सुद्धा लोक भेटायला येतात. पण आता असे जे वैष्णव असतात त्यांचा जो भूतकाळ आहे तो भूतकाळ कधीच कोणी बोलत नाही, त्यांना वैष्णवच मानतात. किंवा इकडे जगाई मदाई या स्लाइड मध्ये दाखवले हे नराधम होते, पण त्यांच्यावर चैतन्य महाप्रभू नित्यानंद प्रभूंची कृपा झाली आणि त्याच्यामुळे पुढे हे सुद्धा मोठे वैष्णव झाले. तर जरी तुम्ही एखादी नराधमासारखी एखादी वाईट कृती केली, पण नंतर जर तुम्हाला त्याच्या पश्चाताप झाला आणि कृष्ण नामामध्ये तुम्ही स्थिर झाला तरी देखील तुम्हाला साधू म्हटलं जातं. तुमचा भूतकाळ बघितला जात नाही. आता याच्यामध्ये आपण थोडस वाचूया. कुमुद माताजी. येस माताजी, काय वाच नृसिंह पुराणात कुठल्या श्लोकामध्ये माताजी? लास्ट पॅरेग्राफ 9.30. एक मिनिट. लास्ट पॅरेग्राफ. त्याच वेळी एक मिनिट माताजी. नृसिंह पुराणात पुढील श्लोक सांगण्यात आला आहे. एक मिनिट. तर 4 लाईन वाला. नृसिंह पुराणात पुढील श्लोक सांगण्यात आला आहे. भगवतीच्या हरान्वन्य चेता वृषमलिनोपि विराजते मनुष्यः नहि शशकलुषित चै कदाचित तिमिर पराभवतामुपैति चंद्रः. अर्थात भगवत भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न झालेला मनुष्य जरी नित्य कृत्ये करताना आढळला तरी त्याची कृत्ये म्हणजे चंद्रावर असलेल्या सशाच्या डागाप्रमाणे असल्याचे जाणले पाहिजे. अशा कलंकामुळे चंद्रप्रकाशाच्या प्रसारणामध्ये मुळीच बाधा येत नाही. त्याचप्रमाणे सदाचाराच्या मार्गावरून भक्ताच्या झालेल्या आकस्मिक पतनामुळे त्याला दुराचारी म्हणता येत नाही. त्यावेळी दिव्य भगवत भक्तीमध्ये युक्त असलेला भक्त सर्व प्रकारची निंद्य कृत्ये करू शकतो असा अपसमजही कोणी करून घेऊ नये. या श्लोकामध्ये भौतिक विकाराच्या प्राबल्यामुळे होणाऱ्या अधपतनाचाच केवळ उल्लेख करण्यात आला आहे. भक्ती करणे म्हणजे माया शक्ती विरुद्ध युद्ध करणे होय. जोपर्यंत मायेच्या विरुद्ध युद्ध करण्यात इतपत मनुष्यामध्ये बळ नसते तोपर्यंत प्रासंगिक पतन होण्याची शक्यता असते. परंतु मनुष्याला जेव्हा पुरेसे बळ प्राप्त होते तेव्हा त्याचे पूर्वी सांगितल्याप्रमाणे असे पतन होत नाही. कोणीही या श्लोकाचा दुरुपयोग करून अशोभनीय कृत्ये करीत आपण भक्त असल्याचे समजू नये. जर त्याने भक्तीद्वारे आपले चारित्र्य सुधारले नाही तर तो उच्च भक्त नाही हे जाणले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे काय सांगितलंय आपल्याला श्रील प्रभुपादांनी की कधी कधी असं होतं, एक भक्त असतो पण माया इतकी प्रबळ असते तर कधी कधी तो इंद्रियांच्या वश जातो आणि त्याच्यामुळे तो कुठली तरी अशी वाईट कृत्ये करतो. पण हे कसं आहे, ज्याप्रमाणे चंद्रावर काळा डाग जरी असला तरी चंद्रप्रकाश सर्वत्र पसरतो त्याप्रमाणे आहे. आणि या श्लोकाचा गैरफायदा घेऊ नये. म्हणजे की मी आता भक्त आहे कृष्णाचा
मी दुराचार करू शकतो, नाही, हे नाहीये, हा वैष्णव अपराध होतो. दुराचार करायचाच नाही, पण कधीतरी मायेच्या प्रबलतेमुळे असं होऊ शकतं. तर त्यावेळेला आपण जाणायचं की असा जो निंद्य कृत्य करतोय, हे मायेचा ही माया आहे. मायाच्या जो बल आहे, तो त्या बलापुढे या भक्ताचा जो बळ आहे तो खूप कमी आहे. आणि अशा भक्ताची निंदा करू नये. हा, तर आता पुढे बघूया आपण. क्षिप्रम भवती 31. आता 2-3च श्लोक राहिले. क्षिप्रं भवति धर्मात्मा शाश्वत शांति निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. हरे कृष्णा. ओके माताजी, एक मिनिट हा. अनुवाद. तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौन्तेय, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. हरे कृष्णा. तर जो भक्त असतो तो काय करतो? निरंतर भगवत चिंतन करतो. कधीतरी मायेच्या प्रभावामुळे तो जरा मार्गावरून खाली घसरतो, पण त्याचं चिंतन हे एकसारखं चालू असल्यामुळे तो पूर्णपणे शुद्ध होतो. आणि तो पूर्णपणे शुद्ध होतो. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय की अर्जुनाला सांगितलंय की तू सांग, काय सांग, की माझ्या भक्ताचा नाश कधीच होत नाही. अर्जुनाला सांगितलं निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा नाश कधीच होत नाही. म्हणजे कधीतरी कृष्णाचा भक्त आहे, तो सदाचारी आहे, मायेच्या बळामुळे काय झालंय, त्यांनी कुठला तरी दुराचार केलाय. पण कृष्णाने सांगितलंय असाही भक्त परत मार्गावर येतो, कारण तो निरंतर माझं चिंतन करत असतो, त्याची शुद्धी होते. एकदा जो कोणी माझा भक्त होतो त्याचा नाश कधीच होत नाही. असं कौन्तेया तू सर्वांना सांग. मग हे कृष्णाला स्वतःला सांगता येत नाही का? तो अर्जुनाला का सांगतोय तू सांग की माझ्या भक्ताचा नाश कधीच होत नाही? कारण कृष्ण विचार करतोय मी कदाचित असं बोललो, पण असं होऊ शकेल की कधीतरी मीच सांगितलेलं जे काय वचन दिलेलं आहे मी पाळणार नाही. पण जेव्हा माझा भक्त असं वचन माझ्याबद्दल इतरांना देतो, माझा भक्त मला माझ्यापेक्षा जास्त आवडतो, म्हणून तो जे काय बोलतो ते 100% मी पाळेन. तर अशाने तो म्हणजे इतकं त्याचं भक्तावर प्रेम असतं की तो आपल्या भक्ताला अर्जुनाला सांगतो की तू सांग की माझ्या भक्ताचा नाश कधीच होणार नाही. पुढे 9.32. हरे कृष्णा. मां हि पार्थ व्यपाश्रित्य येऽपि स्युः पापयोनयः स्त्रियो वैश्यस्तथा क्षूद्रः तेऽपि यान्ति परां गतिम्. हरे कृष्णा. एक मिनिट. अनुवाद. हे पार्था, जे माझा आश्रय घेतात, मग ते जरी नीच कुळातील स्त्री, वैश्य आणि शूद्र असले तरी ते परमगती प्राप्त करू शकतात. हरे कृष्णा. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलंय, मी कोणाही मध्ये डिस्टिंक्शन करत नाही की हा उच्च कुळातला आहे किंवा हा पुरुष आहे, ही स्त्री आहे, हा वैश्य आहे, हा शूद्र आहे. नाही, जे कोण मला शरण येतात, मग ते कुठल्याही जातीचे, कुठल्याही कुळातले असले तरी त्यांना परम गती प्राप्त होते. आता पुढचा श्लोक.
बघूया ती स्लाइड काय आहे याच्या अगोदरची. हा ठीक आहे, घ्या पुढे. एक सेकंड. मन मना भव मत 33 वाली झाली कुठे आहे? 33 मला वाटतं नाहीये डायरेक्ट. हा डायरेक्ट 34 आहे. येस. मन मना भव मद भक्तः मद्याजी माम नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वेवम् आत्मनं मत्परायणः. हरे कृष्णा. अनुवाद. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्णा. आता इकडे बघा त्यांनी काय सांगितलंय, हे 9.34 आणि 18.65 हे दोन्ही श्लोक सारखे आहेत. म्हणजे तीच रिपिटेशन कृष्णाने केली आहे. मनमना भव मद्भक्तो मद्याजी माम नमस्करू. तर कृष्णाने काय सांगितलं आपल्याला, सोप्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. काय सांगितलेलं आहे की तुझे मन जे आहे ते मला दे. म्हणजे तुझ्या मनाने तू सदैव माझे चिंतन कर, तू माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझी पूजा कर. म्हणजे इतर कुठेही जाऊ नकोस, तू फक्त माझा विचार कर, माझ्याकडे ये आणि तुला निश्चितच माझी प्राप्ती होईल. तर आता आपण या श्लोकातलं थोडस हे वाचूया. कुमुद माताजी. माताजी तात्पर्य कुठपासून वाचायचंय? दुसरा पॅरेग्राफ आहे बघा. दुसरा काही आसुरी वृत्तीचे असतात. हो माताजी, माताजी हे कळ. काही लोक असुरी वृत्तीचे असतात आणि ते सुद्धा श्रीकृष्णाचे चिंतन करतात, पण त्याचे चिंतनही कंस मामाप्रमाणे द्वेषपूर्ण असते. कंस देखील सदैव श्रीकृष्णाचे चिंतन करीत होता, परंतु तो श्रीकृष्णांना आपला शत्रू समजत होता. केव्हा कृष्ण येईल आणि आपल्याला ठार मारेल या विचाराने तो नेहमी चिंतातूर असेल. अशा प्रकारे केलेले चिंतन आपल्याला सहाय्यकारक ठरू शकत नाही. मनुष्याने भगवान श्रीकृष्णाचे चिंतन भक्तिपूर्ण प्रेमभावाने केले पाहिजे. याला भक्ती असे म्हटले जाते. मनुष्याने निरंतर कृष्ण विज्ञानाचे अनुशीलन करावे. असे अनुशीलन अनुकूल केव्हा होते, तर याकरता त्याने प्रामाणिक आचार्याकडून हे कृष्ण विज्ञान शिकले पाहिजे. श्री कृष्ण पुरुषोत्तम श्री भगवान आहे आणि आम्ही अनेक वेळा स्पष्ट केले आहे की भगवंताचा देह प्राकृत नसून सच्चिदानंदमयी आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णाचे चिंतन केल्याने मनुष्य भक्त होऊ शकतो, अन्यथा अयोग्य व्यक्तीपासून श्रीकृष्णांना जाणणे व्यर्थच ठरते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इकडे आपल्याला समजतं कृष्णाचं चिंतन इकडे सांगितलंय की माझं चिंतन नेहमी करा. मग प्रभुपादांनी सांगितलंय कसं चिंतन करायचं, खूप प्रेमाने खूप भक्तीने चिंतन करायचं. जसा कंसाने कृष्णाचं चिंतन केलं तसं चिंतन करायचं नाही. आता आपला अध्याय संपलेला आहे. एक फक्त आणि एक छोटा पॅरेग्राफ वाचते मी. ज्ञानयोग आणि सकाम कर्म यापासून मुक्त अशा शुद्ध भगवत भक्तीचे निरूपण भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये करण्यात आले आहे. जे लोक पूर्णपणे शुद्ध झालेले नाहीत ते निर्विशेष ब्रह्मज्योती आणि अंतर्यामी परमात्मा रूपाकडे आकृष्ट होतात. परंतु शुद्ध भक्त हा प्रत्यक्ष भगवंताची सेवा करतो. तर आपल्याला श्रील प्रभुपाद काय सांगतात की तुम्ही शुद्ध भक्त झाला पाहिजे. तर आता आपला हा 9वा अध्याय झालेला आहे.
तुम्हाला आता काही प्रश्न आहेत का तर तुम्ही विचारा.